इतर ठिकाणी मात्र बिनविरोध होऊ द्यायचं नाही आणि मग ही कसब्याची जागा पोटनिवडणुकीमध्ये बिनविरोध काढा. हा गौप्यस्फोट आज होतोय, गेल्या 6 महिन्यात का झाला नाही हो? गेल्या 6 महिन्यात का झाला नाही की निवडणुका त्याच वेळेस गौप्य असं बोलायची गरज काय? पवार साहेब एक ज्येष्ठ नेते आहेत, पवार साहेब असं कधी करणार नाही याची खात्री आम्हाला आहे. माझ्या जिल्ह्यामध्ये देगलूरमध्ये आमचे आमदार अंतापूरकर वागले, त्यांची पोटनिवडणूक गेल्या 6 महिन्यापूर्वी झाली. सगळं देशात मंत्रिमंडळ तिकडे देगलूरला राहून नांदेडला राहायला जागा नव्हती, हॉटेलपाशी परिस्थिती होती. अशी अवस्था देगलूरच्या पोटनिवडणुकीत झाली. त्यानंतर आपण पाहिलं कोल्हापूरची आपली पोटनिवडणूक, तिथे सुद्धा हा विचार का आला नाही? कोल्हापूर आणि आपले आमचे आमदार पंढरपूरचे भारत भालके, तिथेही मग बिनविरोध काढायला पाहिजे होतं. तुम्हाला जो विचार समन्वयाचा विचार आम्ही करायचा, हरकत होती आमची. लोकशाहीमध्ये समन्वयातून एखादी गोष्ट घडत असेल आमची तक्रार नव्हती. पण तुम्ही सोयीप्रमाणे त्या तिन्ही जागा आणि अंधेरीची जागा सुद्धा पोटनिवडणूक, अंधेरीची पोटनिवडणूक सुद्धा या 4 जागेवर तुम्ही उमेदवार देता पोटनिवडणूक. तुम्ही अंधेरीची बी तोटाला मतं दिली म्हणजे तुम्ही उमेदवार उभा केला की तुमचं पडणार होतं, पण मी दिला त्या ठिकाणी सांगा तात्पर्य आहे. इतर ठिकाणी मात्र बिनविरोध होऊ द्यायचं नाही आणि मग ही कसब्याची जागा पोटनिवडणुकीमध्ये बिनविरोध काढा, हे कसलं लॉजिक आहे? म्हणून मी तुम्हाला एवढं सांगायचं, हे फक्त बोलण्याच्या गोष्टी आहेत, जनतेमध्ये संभ्रम निर्माण करण्याच्या गोष्टी आहेत. कारण आज तर काहीतरी उल्लेख झाला, एक संभ्रम नवीन संभ्रम निर्माण केला की अजितदादा म्हणे जे काही गेले होते फडणवीसांसाठी काही काळ शिष्यपद्धती घ्यायला, ते पवार साहेबांनी सांगायला गेले होते. मला सांगा ना, हा गौप्यस्फोट आज होतोय, गेल्या 6 महिन्यात का झाला नाही हो? गेल्या 6 महिन्यात का झाला नाही की निवडणुका त्याच वेळेस गौप्य असं बोलायची गरज काय? मित्र हे सगळं धादांत खोटं आहे, असं काही घडलेलं नाही. आणि पवार साहेबांसारखं नेतृत्व जे देशाला दिलेलं आहे त्या नेतृत्वाने असं कधी केलेलं नाही, करणार नाही. 100% खाते आम्हाला पवार साहेबांच्या बद्दल आहे. आणि म्हणून हे सगळं जे चाललेलं आहे आणि हे सगळं जे चाललेलं आहे हे सगळं महाराष्ट्राच्या राजकारणाला एक चुकीचा संदेश देऊन या सगळ्या गोष्टी करण्याचं काम मित्र हे सुरू आहे. एवढ्या महिन्यानंतर अशा स्वरूपाचं विधान राज्यातल्या एक जबाबदार उपमुख्यमंत्र्यांनी करणं हे फार चुकीची बाब आहे. अगोदरच हे बोलायला पाहिजे, ज्यावेळेस हा विषय वारंवार निघत होता त्यावेळेस काही बोलले नाहीत. निवडणुकीच्या तोंडावर मतदारांमध्ये गैरसमज निर्माण करण्यासाठी केलेलं विधान आहे. पवार साहेब एक ज्येष्ठ नेते आहेत, पवार साहेब असं कधी करणार नाही याची खात्री आम्हाला आहे. सत्यजित तांबे आज पुन्हा रॅलीमध्ये सहभागी झालेत, बाळासाहेब थोरातांसोबत सत्यजित तांबेची पुन्हा ते काँग्रेसमध्ये आलेत का असं म्हणायचं? ते काँग्रेसमध्ये आले की नाही या बाबतीत अधिक माझ्याकडे माहिती नाही आहे, आणि आले तर तो निर्णय मग शिष्यांनी घ्यावा लागेल. सर, भारतीय जनता पक्षातल्या पुण्यातील नेत्यांचं म्हणणं आहे का कसब्याची लढाई ही हिंदुत्व विरुद्ध काँग्रेस असं आहे की निवडणुका आल्या की हिंदुत्व आठवतं, हा नेहमीचाच खेळ आहे. आणि लोक आता या सगळ्या जातीवादाला कंटाळलेले आहेत की मतदान जे होणार आहे महाविकास आघाडीला मतदान होणार आहे. थँक्यू.